मस्त अशी सर्वत्र तीळ लागल्यात मस्त तुमका दाखवते किती कुरकुरीत झाली आणि आवाज येलो तर कमेंट मध्ये सांगायचं। आमची भाजणीची चकली नाही फसली तुमका आवडली तर रेसिपी नक्की करा ह्या दिवाळी कशी चालली दिवाळीची पूर्वतयारी सगळ्यांची चालू असा आमची पण चालू झालेली आहे। तर आम्ही सुरुवात कशापासून केलं कालची भाजणी केलं आज त्याची चकली आज काल दळून आणला हे बघा असा रसरशीत असा तुमच्या दळून दाखवतो तोपर्यंत हे बघा इतपत चरचरीत पीठ आणलेलं आहे हे बघा उकड काढूची उकड काढून झाल्यावर ती गाळू पोळी म्हणजे साच्यात घालून ती गाळू पोळी नंतर ती तेलाच्या गाण्यात टाकू पोळी आणि तळू पोळी तर तेच सांगायचं तेव्हा समोर हीच पळताना आम्ही फराळात सुरुवात केली बाबा सगळं फराळ व्यवस्थित होऊ नये चला आता अशी आमची ही चकलीची भाजणी तयार झाली भारी गमतात। चला आता करूया सुरुवात। भाजणीची चकली करूची आता वाटी कप कायो घेवा घरातली एक वस्तू आणि त्याचा प्रमाण घेवा। आता ह्या वाटीनेच मी हे 3 वाटी तांदूळ पण फक्त बासमती नको नाहीतर ते चिकट असतात ना बाकी कुठलेही तांदूळ घ्या। बासमती तांदूळ जेवढंच तेवढं शिजता म्हणून तो घ्यायचो नाही आणि त्याच प्रमाणे ही अर्धा वाटी चण्याची डाळ अर्धा वाटी ज्वारी पाव वाटी उडदाची डाळ पाव वाटी मुगाची डाळ आणि ही पाव वाटीपेक्षा म्हणजे 4 चमचे जिरा चमच्याने ओतला सर आणि हे पाव वाटी धणे। आता कढई तापून घेतलंय आता आपण घालूया तांदूळ तांदूळ ना असं बघा हातीचा स्पर्श करायचो गरम लागले आणि जर असं तांदळाचा तो एक खमंगपणा सुगंध येतो तेवढं लाल करूचे नाही। आम्ही वड्याक जसा भाजतो ना तसा भाजणीचा पीठ भाजायचा म्हणजे हाती बघा आता चटको लागलो तांदळाचो। आता मी गॅस बारीक केलाय आणि हे आपले तांदूळ काढून घ्यायचे जर असं खमंग सुगंध येतो लहायाक येतात तसो। आता आपली चण्याची डाळ फक्त 1 वाटी आहे मंद आचेवर जवळून घ्यायची अशी हाती गरम लागली की काढायची। चटको लागता आता हे सुद्धा आपण काढून घेऊया। ज्वारी तर कधीच जास्त भाजायची नाही ती जर अशी उलपवायची नाहीतर त्याचे काय होतले लाई आज नंतर करतं ही पण लगेच बघायची हात लावून झाली ना थोडीशी कोमट झाली। मुगाची डाळ पण पाव वाटी उडदाच्या डाळीप्रमाणे मुगाची डाळ पाव वाटी उडदाची डाळ ही सगळा मंद आचेवरच भाजून घेतोय तसा मंद आचेवरच घ्यायचा। मोठी गॅस केलास तर लवकर गरम होतला पण त्या आतमध्ये तशीच ती दब रवतली आणि मग ते काय म्हणतात ना ओलावर रवतलो आणि पीठ मग तुमचा आता जास्त दिवस चकली भाजणीचा पीठ आणून ठेवला असतो तुमका वेळ नाही गावलो तर हवाचा नाही। आता बघा हातात चटको लागलो आता ही पण काढून पाव वाटी धण्याचा खमंग सुवास सुटला। आता एक शेवटची वस्तू राहिली जिरा फक्त 4 चमचे जिरा म्हणते मी काय एवढा उलपवकच नको आपली कढई तापलेली मी ढवळलंय आणि आता ही बंद केलं। कढई आपली जाड बुडाची आहे ना ती खूप तापलेली असतात। चला आता या बघा अशी आमची ही चकलीची भाजणी तयार झाली भारी गमतात। ही चकलीची भाजणी तयार असा आम्ही जो प्रमाण सांगितलं ना ह्या 1 किलो चकलीच्या भाजणीचा प्रमाण ह्याच्यामध्ये आता किती चकले होतले ना मोजून छोटे साईज मोठी साईज ती तुमका आमच्यावर तुम्ही सुद्धा बघा। आम्ही ह्या वाटीनेच 2 वाटी पीठ घेतलंय बरोबर 2 वाटी वरसर भरून अगदी टापमारी पण नाही। आता तेवढंच मी 2 वाटी पाणी घेणार आहे
आणि ह्यो आपलं तो ओवो 1 चमचो हा बरोबर, हा, 1 चमचो. 2 चमचे तीळ घेतले आणि बाकीचं आपला तिखट आवडीनुसार कमी जास्त घालायचं. मी कमी जास्त ह्या चकलीमध्ये मी हळद घालले नाही. चला आता सुभाषी क्रम होऊ दे चांगला. आता पाण्यात उकळी येऊ दे, मग आपण सगळं साहित्य ह्याच्यात टाकूया. पहिला घालूया मीठ. मीठ आमचा गुलाबी हा आणि हो ओ. तीळ, हा आपला लाल तिखट म्हणजे आपलं मालवणी मसाले. ह्याच्यात सगळे गरम मसाले असतात, त्यामुळे दुसरा काय घालायची गरज नाही. चांगली उसळी येतात बघा. गुटळे झाले नाही मालवणी मसाल्याचे पण नाही आणि कशाचे नाही. आता आज करायची मंद, एकदम मंद. किती आपल्या काय घालूचा पीठ. करते वेळी ना आधी 2 वाट्याचाच करून बघायचा. हळूहळू करूया. आता मंद आचा आणि हे का आता 2 मिनिटं हे वाफेवर राहू दे. तोपर्यंत मी इकडे 2 बाउल पीठ आणा, तर 2 चमचे छोटे पोह्याचे तेवढाच तेल. 1 आणि हे 2. तिच्यात ना गॅस स्लो करून ठेवलाय हे पीठ वाफवायला. जसं आपण मोदकाची उकड काढल्यावर 5 मिनिटं कसं वाफवतो तसं 5 मिनिटं. आणि इकडे हे तेल कडक झालंय. आता हे बंद करूया. असं जर तुम्ही नाही करत असाल ना तर ते गरम पाणी जे होतं ना त्याच्यात जेव्हा आपण सगळं टाकलं ना तेव्हा तुम्ही 2 चमचे तेल पण टाका, तेव्हा म्हणजे ता पण कडताला. आता काय ह्याच्यात टाकूया. थांबा. 1 2 3 चरचरी गावात. आता गॅस घालून टाक. चला आता आपली उकड जसा जसा पाणी लागत तसा तसा आपण घेऊन मळायची. आधी या चमच्यानेच मी अशी मिक्स करून घेते. आपण जर वरसून आता मोहन टाकलं ना तर सगळ्या पिठात मिक्स होऊ दे. आणि सुगंध छान सुटला. आता 2 वाटी पाणी तर मी घातलेलं आहे, तरी पण माका वाटतं ह्याच्यात पाणी लागतं. तर थोडा थोडा शिंपडून घ्यायचा शिवरून आणि मळायचा. कारण चकलीच्या सोऱ्यातून पीठ सरकाक वया. जास्त दगड पण नाही मळायचो आणि जास्त पातळ पण नाही. आणि असं मळूया. पीठ पण मळण्यावर आहे, सगळ्या गोष्टी करण्यावर आहे. मोहन, पाणी, भाजणीचं प्रमाण. अजून तरी त्या सोऱ्यातून पडण्या इतक्या झाला नाही. तुम्ही हयच हय मळून घेतलास ना मग सोऱ्यात टाकते वेळी काय ते गोळा मळून घ्यायची गरज नाही. चलो बहुत दिन के बाद आ गई हमारी काईल. मग अशी चकलीची भाजी तुमका दाखवलं. वाडग्यात घेतलेलं, ती फक्त 2च वाटी होती. आमची टोटल चकलीची भाजणी 1 किलो झालेली, पण आम्ही आधी 2च वाट्यांचा करून बघतो की त्या आधी कमी करायचा म्हणजे काय जर नुकसान होईल तर थोडक्यातच आवरात. म्हणून तेल सुद्धा मी बेताचाच ओतले. आता ह्या बघा मी ह्या ब्रशने किती लावतोय माहिती, आता हिला म्हणून लावतोय, पण कसा आपला हात तेलकट होता नाही. तेल सर्व बाजूने असं असं वर खाली ब्रश करून करून फिरवतोय. हातीने एका भांडा आणि एका हातीने ब्रश फिरवतो. सगळीकडे तेल लागला. सोळकन हा. आणि आपण कसं असा बोटाने लावला ना की ह्या भांड्यात मग उघडते वेळी दुसऱ्याची मदत घेऊची लागता. मग एकट्याने करूचा असतात तर खय जायचा, मग फडकी घेवा ह्या घेवा. बघा चकलीचा घेतलाय काटेरी गेला होतो. म्हणता माका चकली वई. होय होय बॉलसड भरूया.
म्हणजे हवा जाता कामा नये, नाही तर हवा गेली तर चकली मोडतात. हे पण मध्येच एक आहे, तुटता. हा. हा, हे पण एक आहे, म्हणून ही हवा काढूची असतात. दाबून दाबून पीठ भरायचं. असं अंगठ्याच्या साह्याने भांडा असा गोल गोल फिरवायचा आणि दाबून दाबून भरायचं. जमत असेल तर वापरा, तुमच्याकडे असतात. नाही तर आता दिवाळीत महाग गावतले, नको पळू दुकानात. हे किती झालं वैरी घेऊन ठेवतो, ते महाग गावतले म्हणून सांगतो. दुकानात नाही पळायचा, आपल्याकडे हा त्याच्यातच वावरायचा. हे बघा, ह्या वर सर होता, जसा मी या खाली केलाय तर या वर असता. मग ह्या एवढा जोपर्यंत घट्ट मारत नाही बघा, आता घट्ट मारत नाही. घट्ट मारायचं असं खालून निघाक सुरुवात. बघा आम्ही एवढे किती किती पेरे मारले? 3-4. तीनच. 3 बाय. पहिलो फेरो मारलो आणि बंद केला तोंड. भांड्यात पाटा व्यवस्थित घातलास ना तर चकली काटे मस्त येतात. बघा कुठेही तुटली नाही आणि फसफसली तर नाही, म्हणजे भाजणीचा माप परफेक्ट दिलेला आहे मामी. होय ना? सहजरित्या हाताने बाजूक पण केलंय. चला कॉंग्रॅच्युलेशन. त्यांनी पीठ आणि पाणीचा वापर पण व्यवस्थित करू पया. आणि मोहन मोहन सुद्धा आणि मळून पण तशीच घेऊ पय. आता मी 4 गाळून घेतलंय. हे बघा अशी उकलायची. म्हणजे काय तुमची चकली मोडत नाही. आधी तिका झारो पण नाही घालायचो आणि काटो पण घालायचो नाही आणि काविलतो पण घालायचो. काविलतो सोडून घालायचो. त्याचे कसे बुडबुडे, म्हणजे आधी ते असतं ते बुडबुडे, ती काय नाचण घ्यायची ती नाचण दे. आता पहिली जी टाकली ना छोटी ती का परत आहे. आता दुसरी. आता चकली भाजलेल्याचा ह्या तर ही खाली जाऊन बसतली, म्हणजे आपली चकली परफेक्ट शिजली, भाजली गेली. ही बघा ती नाचाची बंद झाली, बुडबुडे कमी झाले आणि ती खाली जाऊन बसली, म्हणजे आपली चकली काय झाली? शेकली मस्त. तिला काढून घेऊया. तरी पण मी आलटण पलटण तिला घेतय परत. मोडणार नाही बघा, तीनदा छेडली तरी. आला? चला हिला आवाज सांगा. हे बघा आता दुसरी बॅच. चला एकदा परत दाखवतो. 2-2च तळूया, जास्त पण नाही. आता तेल तापलंय आणि आपलं तेल कमी आहे म्हणून 3 सोडतंय. जसं सांगलं ना, चकली तेलात टाकल्यावर जोपर्यंत त्याचे बुडबुडे कमी होत नाही ना तोपर्यंत त्याला छेडू सारख्या नाही, म्हणजे दुसऱ्या बाजून परतू सारख्या नाही. तेलात खाली बसली, बुडबुडे कमी झाले की समजा तुमची चकली शेकली गेली. ही दुसरी टीप. म्हणजे तुमची चकली त्याच्यात फसफसणार नाही, तर त्याच्यामुळे पण चकली फसफसणार. डायरेक्ट तुम्ही कवळी जर परतात गेला तर ती कुस्करतली तेलामध्ये. आणि मीडियम गॅसवर. त्याच्यासाठी पूर्ण पेशन्स ठेवायचे, धीर घ्यायचो आणि हळूहळू करायचा. मस्त अशी बघा, काटे पण इले, तीळ पण दिसले आणि इथे उरलेली चकली शेकली जाता. पण बघा वाईस तेल पिले, ही भाजणीची चकली आहे ना. बघा ती काय पोटाचा धक्को लागलो तरी ती कोसळली. आता बघा किती क्रिस्पी झाली आहे. आणि आवाज येलो तर कमेंट मध्ये सांगायचा. तोंडात घातल्यावर काय होतं नी विरघळतली आणि बघा कसं चुरो चुरो चुरो. अशी आमची ही दिवाळीचं सगळ्यात मेहनतीचो आणि आवडीचो आहे बघा. खुसखुशीत एवढी की वजन पण त्याला पेलवला नाही बघा. मस्त अशी ही खुसखुशीत चकली आमची तयार झालेली असा. तर अशी चकली तुम्ही पण करून बघा आणि आमका खाली कमेंट मध्ये सांगा तुमची कशी झाली. आणि परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. आमची भाजणीची चकली नाही फसली, तुमका आवडली तर रेसिपी नक्की करा. ह्या दिवाळीत वेळ नाही लागत, पटकन होतं, झटपट आणि बिंदास करा, काही होत नाही.